नमस्कार. वीकेंड आला की आपल्या सगळ्यांना विशेषतः मुलांना बाहेरचं चटपटीत खायला खूप आवडतं. तर आज आपण अशीच एक चटपटीत रेसिपी बघणार आहोत. मसाला पावची रेसिपी आज आपण बघणार आहोत. मसाला पाव घरी बनवायला अतिशय सोपा असतो. रेसिपी पूर्ण बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे ज्या ज्या वेळी मी छान छान रेसिपीज पोस्ट करीन तुम्हाला त्याचं लगेच नोटिफिकेशन मिळेल. चला मग जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपी बघूया. सगळ्यात आधी आपण भाज्या चिरून घेऊया. मसाला पावसाठीच्या सगळ्या भाज्या छान बारीक चिरून घ्यायच्या. सगळ्यात आधी मीडियम साईजची हिरवी सिमला मिरची बारीक चिरून घ्यायची. नंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे. मसाला पावसाठी उलथणं आणि मॅशर या 2 गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. आपण आता एक मसाला पावसाठी लागणारा सिक्रेट इन्ग्रेडियंट बनवणार आहोत. 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या आणि त्याची पातळ अशी पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये आणि ती गाळून घ्यायची. हे पातळ जे लाल मिरच्यांचं पाणी आहे ते आपण आपल्या मसाला पावसाठी वापरणार आहोत. 3 मोठे चमचे पावभाजीचा मसाला, 3 मोठे चमचे लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि परतण्यासाठी आपल्याला बटर लागणार आहे. माझ्याकडे हा लोखंडी खोलगट तवा आहे. याच्यामध्येच मी मसाला पाव बनवणार आहे. याच्यामध्ये बनवलेला मसाला पाव अतिशय चविष्ट होतो. फक्त लोखंडी तव्यावर बनवल्यामुळे त्याचा रंग थोडासा काळपट येतो, पण चव अतिशय उत्तम लागते आणि लोखंडी तव्यावर बनवल्यामुळे हेल्दी पण होतं. तव्यावर 2 मोठे चमचे बटर घालायचं. बटर मेल्ट झालं की त्याच्यामध्ये कांदा घालायचा. कांद्याचा कच्चा स्वाद जाईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की याच्यामध्ये आपण सिमला मिरची आणि टोमॅटो घालूया. आता मीडियम फ्लेमवरती सगळ्या भाज्या आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्यात. भाज्या परतून झाल्या की तव्यावरच आपण ह्या भाज्या एका साईडला घ्यायच्या आणि परत थोडंसं बटर घालायचं. बटर मेल्ट झालं की याच्यामध्ये 2 मोठे चमचे लाल तिखट घालायचं. 2 मोठे चमचे पावभाजीचा मसाला घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्या सगळ्या भाज्या आणि मसाला छान परतून घ्यायचा. भाज्या 2-3 मिनिटं परतून घ्यायच्या. 2-3 मिनिटं परतून झाल्या की ह्याच्यामध्ये 3 चमचे सुक्या मिरच्यांचं लाल पाणी आपण जे बनवले ते घालायचं आणि पाव कप साधं पाणी घालायचं. पाणी घातलं की याला 3 ते 4 मिनिटं छान खळखळून उकळू द्यायचंय. याला सारखं ढवळत राहायचंय आणि यातलं पाणी आटलं की मॅशरनी आपण हे सगळं छान मॅश करून घ्यायचंय. खूप छान एकजीव करायचंय. सगळे मसाले आणि भाज्या मस्त एकजीव झाल्या पाहिजे, पण खूप ड्राय पण नाही, थोडंसं पातळसरच ठेवायचंय. आता सगळ्या भाज्या आणि मसाले मस्त एकजीव झालेत. पावभाजी आणि मसाला पाव दोन्हीची मजा सगळ्या भाज्या आणि मसाले एकजीव झालेले असेल तरच येते. आता मसाला पावचा मसाला तयार आहे. याचा रंग तुम्हाला थोडासा काळपट दिसेल कारण आपण हे लोखंडी तव्यावर करतोय. आता उलटण्याने आपल्याला हा मसाला थोडासा बाजूला करून घ्यायचा आहे. पाव व्हिडिओमध्ये दाखवलेत तसे मधून कट करून घ्यायचेत आणि उलगडून ठेवायचेत. आता तव्यावर परत बटर घालायचे आणि आपण कापून ठेवलेले जे 2 पाव आहेत ते ह्याच्यावरती आपण मस्त भाजून घ्यायचेत. हे भाजता भाजताच मसाला पावसाठी आपण जो मसाला बनवलाय त्याच्यामध्ये हे पाव छान लडबडून जातात. तसं होऊ द्यायचं. पाव अतिशय चविष्ट लागतात. मध्ये मध्ये मसालाही थोडा थोडा परतून घ्यायचा. आता या भाजलेल्या पावामध्ये तुम्हाला आवडेल तेवढा मसाला घालायचा आहे. आता आपले मस्त टेस्टी मसाला पाव रेडी आहेत. याच्यावरती छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मसाला पाव वाढण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. त्याच्यावरती फ्रेश कोथिंबीर स्प्रिंकल करायची आणि आपण बनवलेले चमचमीत मसाला पाव आपण वाढायला घेऊया. काही लोकांना या मसाला पावमध्ये भरपूर मसाला घातलेला आवडतो, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्हीही भरपूर मसाला घालू शकता. तर मग तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर मसाला पाव घरी जरूर बनवून बघा आणि एन्जॉय करा.